Venus Lift, Government Authorized Lift Maintenance and Erection Contractor. Contact number Sharat Shirsat 8108 709128 or 887999666012. Mumbai address shop number 6 Shri Sairam Apartment, Nandivli Talav Road, Kalyan East. Sindhudurga address Ganga Sindhu Society, Gala number 13, BKG Road, Kankavli. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ग्रामीण भागातील 745 पाणी नमुने तपासण्यात आले असून त्यापैकी 89 पाणी नमुने हे दूषित आढळून आले. पावसाळा सुरू झाल्यानं कोणत्याही प्रकारचा साथरोग उद्भवू नये यासाठी सर्वांनी काळजी घेणं गरजेचं आहे. दूषित पाणी हे यामागील कारण ठरू शकतं. त्यामुळे जिल्ह्यातील सर्व नागरिकांनी पाणी उकळून प्यावं असं आवाहन जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर महेश खलिपे यांनी केलंय. जिल्ह्यातील ग्रामीण भागातील 745 पाणी नमुने तपासण्यात आले. त्यापैकी 89 पाणी नमुने हे दूषित आढळून आले. ग्रामीण भागात सरासरी 11.95% एवढं दूषित पाण्याचं प्रमाण असून सर्वाधिक मालवण तालुक्यात 64% पाणी नमुने दूषित आढळून आले असल्याची माहिती डॉक्टर खलिपे यांनी दिली आहे. जिल्हा परिषद आरोग्य विभागाकडून देण्यात आलेल्या मे 2022 महिन्याच्या पाणी नमुने तपासणीच्या माहितीनुसार जिल्ह्यात दूषित पाण्याचा प्रश्न अजूनही कायम असल्याचं दिसून येतंय. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ग्रामीण भागात तपासण्यात आलेल्या एकूण 745 पाणी नमुन्यांपैकी 89 पाणी नमुने हे दूषित आढळून आले. ग्रामीण भागातील दूषित पाण्याचं प्रमाण पाहता सरासरी 11.95% एवढं आहे. दोडामार्ग तालुक्यात दूषित पाण्याचं प्रमाण हे 9.88% आहे. या व्यतिरिक्त सावंतवाडी तालुक्यात 11.35%, वेंगुर्ला तालुक्यात 15.39%, कुडाळ तालुक्यात 6.70%, मालवण तालुक्यात सर्वाधिक 64%, कणकवली तालुक्यात 10%, देवगड तालुक्यात 16.44%, तर वैभववाडी तालुक्यात दूषित पाण्याचं प्रमाण आढळून आलेलं नाहीये अशी माहिती डॉक्टर खलिपे यांनी दिली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ग्रामीण भागात दूषित पाण्याचं प्रमाण अधिक आहे तर शहरी भागात दूषित पाण्याचं प्रमाण हे 0% एवढं असल्याचं स्पष्ट झालंय. शहरी भागात 100 पाण्याचे नमुने तपासण्यात आलेत. यामध्ये एकही पाणी नमुना हा दूषित आढळून आलेला नाहीये. तर ग्रामीण भागात तपासण्यात आलेल्या 745 पाणी नमुन्यांपैकी दोडामार्ग तालुक्यात 81 पाणी नमुने तपासण्यात आले असून त्यापैकी 8 नमुने दूषित आढळून आले आहेत. तर सावंतवाडी तालुक्यात 141 पाणी नमुन्यांपैकी 16 दूषित, वेंगुर्ला तालुक्यात 85 पाणी नमुन्यांपैकी 13 दूषित, कुडाळ तालुक्यात 194 पाणी नमुन्यांपैकी 13 दूषित, मालवण तालुक्यात 25 पाणी नमुन्यांपैकी 16 दूषित, कणकवली तालुक्यात 110 पाणी नमुन्यांपैकी 11 दूषित, देवगड तालुक्यात 73 पाणी नमुन्यांपैकी 12 दूषित आढळून आलेत. तर वैभववाडी तालुक्यात 36 पाणी नमुन्यांपैकी एकही पाणी नमुना हा दूषित आढळून आलेला नाहीये. ब्युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.